काय गो दरवर्षी वड पौर्णिमेचा उपास धरतस, देवाक नवस करतस की होच नवरो प्रत्येक माका भेटाक होयो, म्हणजे तू माझ्यावर भरपूर प्रेम करतस ना? तसं नाही हो, इतके वर्ष तुमका ट्रेनिंग दिली आहे ना, तर दुसरा माणूस कसा आणला का नवीन त्याला ट्रेनिंग द्यायची लागतेली आहे, म्हणून बाकी काय नाही. हो, मी आज ना तुमच्या आवडीचं सगळं जेवण केलंय. डाळ भात, पुरणपोळ्या, 2 भाज्या, लोणचं, पापड. जेवण झालं ना की सांगा कसं झालंय. उगाच कित्या भांडण्यासाठी कारण शोधतस. हो, माझा मोबाईल रिचार्ज केलास की नाही? सकाळीच ऑनलाईन रिचार्ज केलंय गो. हो, तुमका काय अक्कल बिकल असा की नाही? ऑनलाईनचे वस्तू किती खराब असतात, म्हणूनच माझं सकाळपासून नेट स्लो चालता. मी नोकरेक तुमच्याकडे येईन, पण माका रजा लागता. मी कोकणातलो माणूस आहे. आता रजा कशाला तुम्हाला? म्हणजे कसं बघा, जून महिने लोक भात शेतीची कामं असतात, मग मी 15 दिवस गावात जातलं. हो, हो, हो. मग त्याच्यानंतर गणपती येतात हा. आणि कोकणातलो गणेशोत्सव हा. माका 15 दिवस जाऊचाच हा लागतात. हा चालेल. मग त्याच्यानंतर काय येतात तर होळी. हो. परवा होळी आहे ना, हो. मी उद्या तुमका लिव्हचं ऍप्लिकेशन देत. हा, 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 हा. मग होळीत मी 15 दिवस जाते, त्याच्याशिवाय होळी पेटवणार नाही. बरोबर. मग त्याच्यानंतर मे महिन्यात मी जाते, कारण आमची कलमा आहेत ना, हा. त्याची राखण करूची लागता. हो, हा. मग तुम्ही नोकरी कधी करणार? नाही, बाकी उरलेले दिवस कोकणात राहून काय करू ना, नोकरी करीन. हा, चला. कुठलं तरी गाव निवडा एखादं. औशिक खावारान. हे कुठलं गाव? हे तुमका माहित नाही? कोकणची राजधानी आहे औशिक खावारान. औषध खबरात राजधानी. तुझ्या तोंडावर शिरा पडली ती. हे काय? हे पण कोकणातलं एक छोटासा गाव आहे. छोटासा गाव. तुझ्या औशिक खाल्यान कोल्यांता. हे काय? ह्याच्यात फक्त 4च लोक राहतात, एवढा छोटा गाव आहे. आयलंड आहे. छान छान छान. नक्की खायचं गाव. गाव औषध खवन राजधानी. राजधानी. चला चला.